साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। मागील काही काळापासून लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अर्थात एसीबीच्या चौकटीत सापडलेले माजी आमदार वैभव नाईक यांची पुन्हा एकदा एसीबीनं चौकशी सुरू केली आहे। मी चौकशीला सामोरं जात असून दबावाला बळी पडणार नाही असं नाईक यांनी स्पष्ट केलं आहे। पाहूयात। 2022 पासून माझी LCB रत्नागिरीवरून चौकशी सुरू आहे। खरं तर चौकशीला माझा कुठलाही त्यावेळी विरोध नव्हता आणि आताही विरोध नाही आहे, परंतु आपण बघितलं असाल की गेल्या 5 वर्षामध्ये अनेक वेळा या चौकशीच्या निमित्ताने माझ्याशी संबंधित असलेल्या अनेक लोकांची चौकशी केली, त्याचे जबाब घेतले। अधिकारी बदल असतात तशा पुन्हा चौकशा सुरू होत असतात किंवा राजकीय वातावरण बदललं की पुन्हा चौकशा सुरू होतात। हे खरं तर माझ्यावर अन्यायदायक आहे, परंतु असून देत, ज्या चौकशी असतील त्या चौकशीला आम्ही सामोरे जाऊ, परंतु हा कुठल्याही दबावाला मात्र आम्ही बळी पडणार एवढं मात्र निश्चित आहे। येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ज्या चौकशी असतील त्या चौकशी आम्ही चौकशीला जी उत्तरं असतील ती उत्तरं मी देईन, परंतु 5-5 वर्ष LCB विभाग एखाद्या माणसाची चौकशी करत आहे आणि अशा अनेक चौकशा माझ्यावर सुरू झालेल्या चौकशा आज बंद झालेल्या आहेत। फक्त माझी चौकशी सुरू आहे, हा माझ्यावर अन्याय आहे आणि या विरोधात सुद्धा मी लढणार आहे आणि ह्या विरोधात सुद्धा चौकशीला मी सामोरं जाणार आहे।